आज आपण करणार आहोत छोले बिर्याणी। एका बोलमध्ये 1.5 कप जुने बासमती तांदूळ घेतले आहेत। 3 ते 4 वेळा तांदूळ पाण्याने धुवून घेऊया। तांदूळ पूर्णपणे बुडतील इतपत पाणी टाकून अर्धा तास भिजत ठेवूया। हाय फ्लेमवर कुकर ठेवला आहे। हे 1 कप छोले 6 तास भिजत ठेवले होते। आता त्यात छोले बुडतील इतपत पाणी टाकूया। अर्धा टीस्पून मीठ ऍड करूया। लीड लावून 6 शिट्ट्या घेऊया। 6 शिट्ट्या झाल्या आहेत। कुकरचं प्रेशर रिलीज झाला आहे। लीड ओपन करूया। छोले छान शिजले आहेत। हाय फ्लेमवर कुकर ठेवला आहे। त्यात 2 टेबलस्पून तेल आणि 1 टेबलस्पून तूप टाकूया। तूप गरम झाला आहे। त्यात 10 काळी मिरी, 1 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, 4 लवंगा, 3 वेलची आणि अर्धा टीस्पून जिरं टाकूया। जिरं तडतडलं की त्यात 2 मीडियम साईजचे चिरलेले कांदे ऍड करूया। कांदा ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे। कांदा ब्राऊन झाला आहे। गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। ह्या हिरव्या पेस्ट मध्ये 10 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं वाटून घेतलं आहे ऍड करूया। पेस्ट 1 मिनिट परतवून घेऊया। 2 टोमॅटोची प्युरी ऍड करूया। अर्धा टीस्पून मीठ ऍड करूया। 2 मिनिट परतवून घेऊया। अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून बिर्याणी मसाला आणि 1 टेबलस्पून धणजिरा पावडर टाकून परतवूया। बिर्याणी मसाल्याच्या रेसिपीसाठी आय बटनवर क्लिक करा। थोडं पाणी ऍड करूया। ह्याने मसाले करपणार नाही। गॅसची फ्लेम लो करूया। मसाले 1 मिनिट परतवून घेऊया। पाव कप पुदिना आणि पाव कप कोथिंबीर टाकून परतवूया। 2 टेबलस्पून दही ऍड करूया। नीट मिक्स करूया। 2 मिनिट मसाले परतवून घेऊया। मसाले परतले गेले आहेत। ग्रेव्हीला तेल सुटलं आहे। आता त्यात बॉईल केलेले छोले टाकूया। मिक्स करूया। गॅसची फ्लेम हाय करूया। हे छोले बॉईल केलेलं पाणी आहे ते ऍड करूया। या स्टेजला मीठ चेक करा। कमी वाटत असेल तर ऍड करा। ग्रेव्हीला उकळी फुटली आहे। गॅसची फ्लेम लो करूया। कुकरचं झाकण जस्ट ठेवायचं आहे, पूर्ण बंद करायचं नाही। आता 7 मिनिट शिजवूया। तोपर्यंत आपण तांदूळ शिजवून घेऊया। पातेल्यात पाणी बॉईल करायला ठेवलं आहे। अर्धा टीस्पून जिरं, 2 टेबलस्पून मीठ, 1 मोठी वेलची, 2 तमालपत्र, 3 वेलची, 1 दालचिनीचा तुकडा, थोडी पुदिन्याची पाने, अर्ध्या लिंबाचा रस आणि 1 टेबलस्पून तेल टाकूया। पाणी बॉईल झालं आहे। आता भिजलेले तांदूळ ऍड करूया। हलक्या हाताने मिक्स करूया। मी खडे मसाले काढून टाकत आहे। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मसाले ठेवू शकता। भात अळणी व्हायला नको म्हणून पाणी खारट लागेल इतपत मीठ टाकायचं आहे, कारण नंतर हे पाणी आपण गाळणार आहोत। हे तांदूळ आपल्याला 80% शिजवायचे आहेत। भात 80% शिजला आहे। गाळून घेऊया। 7 मिनिटं झाली आहे। ग्रेव्ही तयार आहे। गॅसची फ्लेम लोवर आहे। आता लेयर लावूया। थोडा तळलेला कांदा टाकूया। भाताचा लेयर लावूया। तुम्ही 2 लेयर करू शकता। थोडा तळलेला कांदा टाकूया। केशर मिश्रित दूध ऍड करूया। फ्राईड अनियनच्या रेसिपीसाठी आय बटनवर क्लिक करा। पुदिन्याची पाने टाकूया। चिरलेली कोथिंबीर टाकूया। 1 टेबलस्पून तूप टाकूया। थोडं तांदूळ बॉईल केलेलं पाणी ऍड करूया। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 1 टीस्पून केवडा वॉटर टाकू शकता।
लीड लावूया. 2 मिनिट हाय फ्लेमवर आणि नंतर 5 मिनिटं लो फ्लेमवर दम द्यायचा आहे. टोटल 7 मिनिटं झाली आहेत. गॅस बंद करूया. त्यापुढील 10 मिनिटं कुकरचं लीड ओपन करू नका. 10 मिनिटं झाली आहेत. लीड ओपन करूया. मस्तच. पहा, बिर्याणी काय छान मोकळी झाली आहे. डिलिशियस छोले बिर्याणी रेडी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.